कसा होता शंभू, कसा होता शंभू. देव माझा शंभू, काळ माझा शंभू, तगतगत्या युद्धातील ढाल माझा शंभू, वेद माझा शंभू, ज्ञान माझा शंभू, कंठामधील प्राण माझा शंभू, तेजस्वी शंभू, ओजस्वी शंभू, शिरोमणी हृदयाचं राजश्री शंभू, वाघ माझा शंभू, वाळ माझा शंभू, मराठ्याच्या पराक्रमाचा तारा माझा शंभू, धाडस माझा शंभू आणि साहस माझा शंभू, प्राणातील शेवटचा श्वास माझा शंभू, मान माझा शंभू, अभिमान माझा शंभू, धर्मनिष्ठेचा स्वाभिमान माझा शंभू, नेतृत्व शंभू, व्यक्तित्व शंभू, क्षत्रिय कुलावतंस कर्तृत्व शंभू, कुलभूषण शंभू, बुधभूषण शंभू, महाराष्ट्र भाळीचं आभूषण शंभू, राज्यशास्त्र शंभू, धर्मशास्त्र शंभू, प्रभाग आणि नीतीचं अर्थशास्त्र शंभू, स्तंभ माझा शंभू, पंथ माझा शंभू, नखशिका नायिका वेद ग्रंथ माझा शंभू, शस्त्र माझं शंभू, न अस्त्र माझं शंभू, पोलादी ढालेचं वस्त्र माझं शंभू, शिव आमचा शंभू आणि जीव आमचा शंभू, दृष्टनाशक भूवरी नरसिंह माझा शंभू, जगण तूची शंभू, मरण तूची शंभू, हा देह जोवरी आमचा शरण तूच शंभू. दाखला धनी शंभूराज, आजही तुमच्या रक्ताने पावन झालेली धरती तुमच्या पराक्रमाची गाथा सांगते. महाराज दुर्गपती, गजोश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, राजाधिराज महाराज श्री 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 श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज की जय. समशेरीला प्राण समर्पून वीरपणाने लढले होते. धर्मवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते. शूरवीर अनद्रष्टे राजे, शूरवीर अनद्रष्टे राजे, युद्धनीतीचे शिरोमणी ते, महाप्रतापी महाविकोपी, परिहळवेसे काव्यगुणी ते, शौर्यासोबत बुद्धीचेही दर्शन अविरत घडले होते. शूरवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते. 108 सलग लढाया, 108 सलग लढाया, पराभवाशी ओळख नाही. फितुरीला असल्या योद्ध्याची किंमत नाही, पारख नाही. शिवरायांचे सुराज्य सुदृढ सक्षम हाती पडले होते. धर्मवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते. असा असावा वारस माझा, असा असावा वारस माझा, बादशहा पण बोलून गेला. असा असावा वारस माझा, बादशहा पण बोलून गेला. नृपशंभूला कैद पाहण्या तख्तावरुनी उतार झाला. आनंदाच्या सुखधक्क्याने तख्त जरासे रडले होते. आनंदाच्या सुखधक्क्याने तख्त जरासे रडले होते. धर्मवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते. नयन जाळले, नखे उपटली, पुरी छाटली होती जिभा. नयन जाळले, नखे उपटली, पुरी छाटली होती जिभा. तरी दैवाशी लढत राहिला छत्रपतींचा कट्टर छावा. तरी दैवाशी लढत राहिला छत्रपतींचा कट्टर छावा. समर धुरंदर मृत्यू जयते, मृत्यूलाही भिडले होते. धर्मवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते. धर्माने मागता समर्पण, बलिदानाला तयार झाले. धर्माने मागता समर्पण, बलिदानाला तयार झाले. स्वराज्य माझे सुराज्य हो, स्वराज्य माझे सुराज्य हो, जिभेविना उद्गार निघाले. स्वराज्य निष्ठा कशी असावी जगास हे उलगडले होते. धर्मवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते. लटके मुजरे नकोत केवळ, लटके मुजरे नकोत केवळ, शिवनीतीचे स्मरण असू द्या. भेदभावना नको कराया, एक भावना उरी वसूया. समानतेचे विचार तेव्हा शिवरायाला जडले होते. धर्मवीर संभाजी राजे औरंग्याला नडले होते.
कर्तव्य शिखर अन बाज नजर, कर्तव्य शिखर अन बाज नजर, लाभली प्राणांची बाजी, देह होई शिरकारण तरी, झुकले ना राजे संभाजी. तव खडगासोबत कलमही करते समुद्र परी गाज, तव खडगासोबत कलमही करते समुद्र परी गाज. मी कवी म्हणू की लढवया, मी कवी म्हणू की लढवया, साहित्य कला सरताज. दिग्विजय तव विजय पताका उंच उंच ती जाय, दिग्विजय तव विजय पताका ती उंच उंच जाय. कोण कसा हरवेल तुम्हा, कोणाची हिम्मत काय. रयतेचे शंभूराजे ठरले, रयतेचे शंभूराजे ठरले, शूर पित्यांचा छावा. त्या शौर्याचा उद्रेक तुम्ही अंगार तप्त तो लावा. मान उंच ठेवून झुकवल्या, मान उंच ठेवून झुकवल्या, राष्ट्रशत्रूंच्या नजरा. स्वराज्य रक्षक संभाजींना लाख लाख मुजरा, लाख लाख मुजरा. शिवपुत्र शंभूराजे आम्हाला प्राणाहून प्रिय, या भूमीवर सदैव राहो हे नाव अमरक्षय. वीर पराक्रमी राजा आमुचा निदड्या छातीचा, वीर पराक्रमी राजा आमुचा निदड्या छातीचा, अखेर तोही होता छावा शूरसिंहाचा. लिहिले कोणी काही बाई त्यात नसे काही अर्थ, लिहिले कोणी काही बाई त्यात नसे काही अर्थ, उगाच का देते कोणी बलिदानाचे व्यर्थ. किती सोसले हाल शरीराचे डगमगला नाही, किती सोसले हाल शरीराचे डगमगला नाही. क्लेश यातना छळ सोसूनही शरणागत झाला नाही. कवी मनाचा शूरवीर शंभू, संस्कृत पंडित बुधभूषण रचनाकार, भव्य दिव्य त्यात ग्रंथात होई, देवी शारदेचा साक्षात्कार. कवी मनाचा शूरवीर शंभू, संस्कृत पंडित बुधभूषण रचनाकार, भव्य दिव्य त्यात ग्रंथात होई, देवी शारदेचा साक्षात्कार. येसुबाई महाराणी शोभली अनुरूप अर्धांगिनी, येसुबाई महाराणी शोभली अनुरूप अर्धांगिनी, ती तर होती शंभूराजांची सदैव शुभांगिनी. इतिहासाच्या पानांमधली प्रतिमा शोधू खरी, इतिहासाच्या पानांमधली प्रतिमा शोधू खरी, वीर संभाजी महाराजांचे अल्पायुष्य लकलकते भरजरी. हिंदवी स्वराज्यासाठी दिले प्राणही दान, सिंहाचा तो छावा ऐसा शंभू राजा महान. पुरंदरी जन्म घेतला वीर तो नव्या युगाचा, आई विना पोरका हा बाळ शंभू वाढला. जिजाऊंच्या संस्कारांनी आभाळ माया लाभली, पाजले ते बाळ कडू युद्धनीती सुरू झाली. अति स्वरूपान ते कीर्तिवंत पराक्रमी, युद्ध कुशल पित्या समान धर्मवीर छत्रपती. मराठी संस्कृत आणि इंग्रजीही बोलले, मराठी संस्कृत आणि इंग्रजीही बोलले. 14 भाषांत प्रभुत्व त्यांचे, संवादही साधले. आपल्याच आद्यस्थांनी कट कारस्थाने रचली, वेळीच त्यांना ओळखून शिक्षा सम दिली. कठीण अशी परिस्थिती त्यात दुष्काळ हा पडला, पितूर झाले कैक पण निश्चय न डळला. शत्रूला हुल देण्यास दशक्रिया पण केली, सर्व माय बहिणींची अब्रू सुद्धा राखली. आस मंतही पेटून उठला बघुनी तलवारींची पाती, रक्तानेही भिजली असेल स्वराज्याची या माती. भयभीत ही होती शत्रू फक्त शंभूराजांच्या नावाने, भयभीत ही होती शत्रू फक्त शंभूराजांच्या नावाने. मुघलांनाही सुटायचा घाम संभाजी समोर दिसल्याने. जंग जंग पछाडून वेटीस नाही लागला, फितुरांच्या कृत्याने शत्रूच्या हाती गवसला. 40 दिवस कैक यातना सहन केल्या दोघांनी, 40 दिवस कैक यातना सहन केल्या दोघांनी. धर्मांतरास बळी न पडले, कवी कलश पण होते सोबती.
मृत्यूला या ओंजळीत घेताना यम धर्मही हळहळला असेल, कशी सांगू या वीरांची गाथा, जिवंतपणीच ते मरण असेल. किती वेदना, किती त्रास, माऊन सुद्धा सोडलं नाही. नेत्रहीन करूनही सोडले, नखे सुद्धा राहिली नाही. कवी कलशांची जीभ हासडली, हातपायही केले विलग. शेवट समयी अंत पाहुनी, दडा वेगळे शीर कलम. रक्तातील थेंब थेंब अन स्वराज्यासाठी दिले प्राण. रक्तातील थेंब थेंब अन स्वराज्यासाठी दिले प्राण. औरंग्या पुढेही नाही झुकला, हिंदवी स्वराज्याचा हा सन्मान. शरीराचेही झाले तुकडे, न डगमगला हा वाघ. शरीराचेही झाले तुकडे, न डगमगला हा वाघ. रयतेच्या मनात बिंबवली हिंदुत्वाची ज्वलंत आग. हिंदूंचे स्वराज्य रक्षणा जीव त्यांनी बहाल केला. हिंदूंचे स्वराज्य रक्षणा जीव त्यांनी बहाल केला. शिवरायांच्या छावा शंभू, हिंदू म्हणून अमर जाहला. शिवरायांचा छावा शंभू, हिंदू म्हणून अमर जाहला. धर्मासाठी प्राणांचीही लावी बाजी शंभू राजा. धर्मासाठी प्राणांचीही लावी बाजी शंभू राजा. शिकवण अशी देऊन गेला धर्मवीर तो शंभू राजा. प्राणांतिक अत्याचारही थिजले अन गोठले जेथे. प्राणांतिक अत्याचारही थिजले अन गोठले जेथे. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. बुद्धिवंत चाणाक्षही तरबेज तो डाव पेची. बुद्धिवंत चाणाक्षही तरबेज तो डाव पेची. भीक न घाली कोणास एका, किती कपट कोणी करी. पुरून उरला शत्रूंनाही ठेवीन त्यांचा मुलाहिजा. पुरून उरला शत्रूंनाही ठेवीन त्यांचा मुलाहिजा. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. धैर्यशील अन सत्वशीलही होता आमचा राजा तो. धैर्यशील अन सत्वशीलही होता आमचा राजा तो. बदनामीला ठेचून टाकी असा कुशाग्र होता तो. कितीक लढाया लढला आणि जिंकून घेतल्या 10 दिशा. कितीक लढाया लढला आणि जिंकून घेतल्या 10 दिशा. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. मित्र सवंगडी अचूक हेरुनी जीवास त्यांच्या जीव देई. मित्र सवंगडी अचूक हेरुनी जीवास त्यांच्या जीव देई. तमान मानून कपट नीतीची दुष्टांनाही उघडे पाडे. परस्त्रीस माता मानुनी चालवी शिवबांचा वारसा. परस्त्रीस माता मानुनी चालवी शिवबाचा वारसा. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. कळी काळाचा वेडा पडता भिवून कधी गेला नाही. कळी काळाचा वेडा पडता भिवून कधी गेला नाही. रयतेसाठी बाजी लाविली पळून कधी गेला नाही. काळ ठाकला पुढ्यात तेव्हा तसुबर न मागे सरकला. काळ ठाकला पुढ्यात तेव्हा तसुबर न मागे सरला. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. डगमगला नाही कधी गनिमाला सामोर गेला. डगमगला नाही कधी गनिमाला सामोर गेला. फितुरीचा पाश टाकून गनिमाने डाव साधिला. तरी झुंजला माझा राजा शरण त्यास नाही गेला. तरी झुंजला माझा राजा शरण त्यास नाही गेला. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. कितीक केले अत्याचारन साखळदंडी जखडिले. कितीक केले अत्याचारन साखळदंडी जखडिले. सोडली सारी कातडी अन लचके त्यांनी तोडिले. तप्त सुळेही पोलादांचे नयनी सहे माझा राजा. तप्त सुळेही पोलादाचे नयनी सहे माझा राजा. अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. झाला नाही कधी अन असा राजा होणे नाही. झाला नाही कधी अन असा राजा होणे नाही. बलिदान पाहुनी तुझे शब्दही माझे गोठले कंठी. याद तुझी सदाच राहील जोवर आहे हिंदू बृहर. याद तुझी सदाच राहील जोवर आहे हिंदू बृहर. धर्मवीर तू झालासी अन तूच आजही धर्मभास्कर. स्फूर्ती देतेस आजही आम्हा आमचा लढवय्या राजा.
स्फूर्ती देतेस आजही आम्हा आमचा लढवय्या राजा, अमर जाहला बलिदानातून धर्मवीर शंभू राजा. राजाधिराज महाराज माझा, राजाधिराज महाराज माझा, छत्रपती संभाजी महाराज माझा. वसा घेतला आबासाहेबांच्या विचारांचा, वसा घेतला आबासाहेबांच्या विचारांचा, उद्देश फक्त रयतेच्या कल्याणाचा. जिजाऊ महासाहेबांनी स्वराज्याचे संस्कार दिले, जिजाऊ महासाहेबांनी स्वराज्याचे संस्कार दिले, शिक्षण अन बुद्धिमत्तेने संपन्न केले. आग्र्याला शिवरायांना मगर मिठीतून सोडविले, लहानपणीच स्वतःचे श्राद्ध घडविले. 14व्या वर्षी बुधभूषण ग्रंथाची रचना केली, 14व्या वर्षी बुधभूषण ग्रंथाची रचना केली. संस्कृत पंडित ख्याती गागा भट्टांनी वर्णिली. शौर्याचा सूर्य अविरत तळपत होता, स्वराज्याचा भगवा अभिमानाने फडकत होता. स्वराज्याची सीमा वाढविली, त्यागाची अन पराक्रमाची पराकाष्ठा केली. शत्रू करता थरथराट असा त्याचा धाक, सदा ठेवला ताठ मराठ्यांच्या पाठीचा बाक. अन्यायापुढे कधी ना झुकली मान, अन्यायापुढे कधी ना झुकली मान, करीतो आया बहिणी सर्व जाती कुळाचा सन्मान. जुलमी सजावटीचा मोडला पाठीचा कणा, एकही युद्ध न हरले अश्वमेध विजयी बाणा. कवी मनाचे नाजूक अन तलवारीचे धारधार व्यक्तिमत्व, शेवटच्या श्वासापर्यंत पाळले कलाशांसोबत मैत्रीचे तत्व. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, असा शूरवीर योद्धा नाही या संपूर्ण जगतात. फितिरांकडून फसविला गेला, स्वकीयांकडून घात झाला. स्वधर्माचा स्वराज्याचा स्वाभिमान शत्रूला मोडता नाही आला. त्रिखंडात गाजे असा तुझा ललकार, त्रिखंडात गाजे असा तुझा ललकार, मृत्यूलाही जिंकणारा रौद्र शंभूंचा नुसता अवतार. औरंग्याही झुकला म्हणे कैसा हा छावा, औरंग्याही झुकला म्हणे कैसा हा छावा, ऐसा छत्रपती पुन्हा पुन्हा जन्मावा, ऐसा छत्रपती पुन्हा पुन्हा जन्मावा. शिवबांचा छावा तो संभाजी राजा, रयतेचा पाठीराखा. सिंहासारखा शूर हिंदवी स्वराज्याचा मर्द मराठा. रयतेवरचा अन्याय पाहून सळसळते ज्याच्या धमण्यात रक्त, तळपत्या विजेसारखी तलवार ज्याची मृत्यूसही डावते भय. पराक्रम पाहून शंभू राजांचा शिवबांनाही वाटे अभिमान. आई भवानी म्हणे भूवरी रुद्र हा शोभून दिसे छान. सह्याद्रीचा कण अन कण सांगतो कथा पराक्रमाच्या. सूर्याप्रमाणे भाळी चंद्रकोर चमके माझ्या शंभू राजाच्या. जिजाऊंचे विचार आणि संस्कार खोलवर रुजलेले मनात. आई बहिणी सुरक्षित होत्या माझ्या शंभू राजांच्या काळात. सिंहाची चाल होती माझ्या धाकल्या धनींची, सिंहाची चाल होती माझ्या धाकल्या धनींची. मुघलांनाही चिरले महाराजांच्या गनिमी काव्यांनी. सर्वत्र भगवा फडकावा स्वप्न घेऊन डोळ्यात उभा. स्वराज्यासाठी प्रत्येक क्षण लढला शिवबांचा शूर छावा. स्वराज्याची माती धन्य झाली माझ्या शंभू राजांच्या पदस्पर्शाने. स्वराज्याची माती धन्य झाली माझ्या शंभू राजाच्या पदस्पर्शाने. स्वराज्यासाठी प्राण देऊनी ऋणी केले महाराष्ट्राला सर्वार्थाने.
धन्य झाली सर्व रय जन्माला आला पुरंदरी शूर शिवबांचा शूर छावा. धन्य झाली रय जन्माला आला पुरंदरी शूर शिवबांचा शूर छावा. नमस्कार माझा सह्याद्रीच्या मातीला अन मानाचा मुजरा स्वराज्याच्या धाकल्या धनींना. नमस्कार माझा सह्याद्रीच्या मातीला अन मानाचा मुजरा स्वराज्याच्या धाकल्या धनींना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जन्म माझ्या राजाचा पुरंदरी, जन्म माझ्या राजाचा पुरंदरी, कर्तव्य त्याचे दुर्ग दुर्गेश्वर रायगडी. जन्म माझ्या राजाचा पुरंदरी, कर्तव्य त्याचे दुर्ग दुर्गेश्वर रायगडी. फितूर त्यांना रक्तबंबाळ करी, फितूर त्यांना रक्तबंबाळ करी, तरी नाही चुकला माझा राजा कुणाच्या चरणी. तरी नाही चुकला माझा राजा कुणाच्या चरणी. रक्त माझ्या राजाचे पडे ज्या भूमीवरी, रक्त माझ्या राजाचे पडे ज्या भूमीवरी, धन्य ती झाली धरती. अवघ्या 14व्या वर्षी बुधभूषण लिहिणारा, अवघ्या 14व्या वर्षी बुधभूषण लिहिणारा तोच एक छावा. भीमा इंद्रायणी तिरी, भीमा इंद्रायणी तिरी, वढू तुला संगमावरी. भीमा इंद्रायणी तिरी, वढू तुला संगमावरी. मृत्यूही ज्यांच्या पुढे नमला, मृत्यूही ज्यांच्या पुढे नमला. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, कोंढाण्यासाठी तानाजी गेला. घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी जन्मला सई राणी साहेबांच्या पोटी. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी जन्मला सई राणी साहेबांच्या पोटी. शिवपुत्र संभाजी छावा, शिवपुत्र संभाजी छावा. छत्रपती शिवरायांचा छावा, हिंदवी स्वराज्याचे वारसदार. छत्रपती शिवरायांचा छावा, हिंदवी स्वराज्याचे वारसदार. शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो, मुजरा तुहा शंभू सरकार. मस्तक छाटून शत्रूचे तलवार झळकते गगनी, मस्तक छाटून शत्रूचे तलवार झळकते गगनी. सह्याद्रीचे वारे संगती, शौर्याची कहाणी. बुधभूषण हा ग्रंथ लिहिला, दाखवली विद्वत्ता. बुधभूषण हा ग्रंथ लिहिला, दाखवली विद्वत्ता. साहित्यिक होता तुम्ही, होती भाषेवर सत्ता. साहित्यिक होता तुम्ही, होती भाषेवर सत्ता. औरंग्यात तो कापे थरथर पाहुनी अवतार शंभूचा. औरंग्यात तो कापे थरथर पाहुनी अवतार शंभूचा. निधड्या छातीने उभा होता, धाकला धनी स्वराज्याचा. निधड्या छातीने उभा होता, धाकला धनी स्वराज्याचा. डोळे फोडले जीभ ही छाटली, त्या भ्याड औरंग्यानं. डोळे फोडले जीभ छाटली, त्या भ्याड औरंग्यानं. परी चुकवली नाही मान आमुच्या शंभू राजानं. पर चुकवली नाही मान आमच्या शंभू राजानं. रक्ताळलेला देह पाहुनी थबकला काळ यम. रक्ताळलेला देह पाहुनी थबकला काळ यम. मृत्यूलाही लाजवलं माझ्या शंभू राजानं. मृत्यूलाही लाजवलं माझ्या शंभू राजानं. शिकवण दिली राजांनी कधी न जगावे लाचार. शिकवण दिली राजांनी कधी न जगावे लाचार. होऊनी भ्याडासारखे न मरावे जगावे स्वाभिमानी.
होऊनी भ्याडासारखे ना मरावे जगावे स्वाभिमानी. धन्य झाली भूमी मराठी ही वीरता पाहून. धन्य झाली भूमी मराठी ही वीरता पाहुनी. त्रिवार मानाचा मुजरा माझा. त्रिवार मानाचा मुजरा माझा. धर्मवीर संभाजी महाराजांच्या चरणी. धर्मवीर संभाजी महाराजांच्या चरणी. जगी अनेक राजे होऊन गेले चैनीसाठी जगणारे. एकच राजे होऊन गेले धर्मासाठी मरणारे. स्वराज्य रक्षण. स्वराज्य रक्षण हा मनी एकच होता ध्यास. आजही दुनिया होते प्रेरी असा थोर त्यांचा इतिहास. भय वाटत असेल कशाचे. भय वाटत असेल कशाचे तरुणांनो. शंभूराजेंचा 8वा संघर्ष. ठिकाण होते पवित्र पुरंदर. तिथे जन्मला शिवपुत्र धुरंधर. 2 वर्षातच आईच्या जाण्याने 2 वर्षातच आईच्या जाण्याने जिजाऊंच्या छायेखाली वाढले शंभू बाळ. शिवबांच्या संस्कारांनी महाराष्ट्राच्या मातीशी जोडली गेली नाळ. 2 वर्षातच आईच्या जाण्याने जिजाऊंच्या छायेखाली वाढले शंभू बाळ आणि शिवबांच्या संस्कारांनी महाराष्ट्राच्या मातीशी जोडली गेली नाळ. 1200 किलोमीटर अंतर सर केले. 1200 किलोमीटर अंतर सर केले. छत्रपतींच्या बरोबर दिल्लीला गेले. त्यावेळी वय होतं फक्त 9 वर्ष. त्यावेळी वय होतं फक्त 9 वर्ष. भय वाटत असेल कशाचे तरुणांनो. शंभूराजेंचा 8वा संघर्ष. अवघ्या 10 वर्षाच्या आत बनले 16 भाषेचे पंडित. अवघ्या 10 वर्षाच्या आत बनले 16 भाषेचे पंडित. शिवबांच्या सोबतीत स्वराज्य हित विचार मांडली. देशद्रोहाला केले वेळीच दंडित. मुघलांचे मुरादे केले खंडित. भय कसलेच नव्हते बरं का. भय कसलेच नव्हते. एकटे शिरायचे हजारो शत्रूंच्या झुंडीत. असे तेज पराक्रमी शंभू होते वीर. असे तेज पराक्रमी शंभू होते वीर. शस्त्र चालवणे शास्त्र लिहिणे दोन्ही गुणांमध्ये होते माहीर. कवी मनाच्या शंभू सोबत होते उज्जैनचे कवी कलश. कवी मनाच्या शंभू सोबत होते उज्जैनचे कवी कलश. भय वाटत असेल कशाचे तरुणांनो. शंभूराजांचा 8वा संघर्ष. अंतर्गत देशद्रोह्यांना थोपवणे. समोर मुघलांना चोपणे. होती समोर अनेक समीकरणे त्यातच कमी असलेली उपकरणे. अंतर्गत देशद्रोह्यांना थोपवणे. समोर मुघलांना चोपणे. होती समोर अनेक समीकरणे त्यातच कमी असलेली उपकरणे. तरीही कुणाला जमले नाही. तरीही कुणाला जमले नाही शंभूराजांना हरवणे. असा थोर युवराज होऊन गेला छत्रपतींचा छावा. असा थोर युवराज होऊन गेला छत्रपतींचा छावा. आणि पुन्हा पुन्हा या महाराष्ट्रात संभाजी जन्म व्हावा. पुन्हा पुन्हा या महाराष्ट्रात संभाजी जन्म व्हावा. स्वकीयांच्या घाताने पकडले औरंग्याने. स्वकीयांच्या घाताने पकडले औरंग्याने. 40 दिवस दिल्या यातना त्याही सहन केल्या वाघाने. स्वकीयांच्या घाताने पकडले औरंग्याने. 40 दिवस दिल्या यातना त्याही सहन केल्या वाघाने. हृदयात शेवटपर्यंत होत्या धर्मचेतना. हृदयात शेवटपर्यंत होत्या धर्मचेतना. पुन्हा असा होणे नाही युगपुरुष. पुन्हा असा होणे नाही युगपुरुष. आणि भय वाटत असेल तरुणांनो. शंभूराजांचा 8वा संघर्ष. कुसुमाग्रज दिले गुंडा दिले थोर रत्न. आणि तुमच्यासाठी करूया कवितांसाठी आम्ही प्रयत्न. तर मग तुमच्याकडे नवनवीन कविता असतील तर त्या घेऊन आम्हाला कळवा.
काय मग आवडला असेल ना भाग? आवडला असेल किंवा नसेल तरी सुद्धा युट्यूब चॅनलवर या, आमच्या गावाला स्टुडिओवर नवनवीन कविता घेऊन या. त्या कविता आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच तुमच्या कवितांना आम्ही वाव देऊ, कारण आम्ही सगळे कलाकार ते सादर करत असतो. नवनवीन कविता, नवनवीन कवी, कवयित्री, लेखक, लेखिका इथे तुम्हाला भेटत राहतील आणि तुम्हीही तुमची आवडती कविता इथे सादर करू शकता. फक्त आमच्या ईमेल ID वर आमच्याशी संपर्क साधा. तुम्ही कविता करता पण सादर करायला घाबरता, पण आता घाबरायची काही गरज नाही. तुम्ही कविता लिहा आणि आम्हाला वाटतं आम्ही त्या सादर करतो. तर मग रवाना स्टुडिओजला सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा पोएट्री क्लबला. रावना स्टुडिओ सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा.